नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अखिल भारतीय कोंकणी परिषद मडगांव गोंय स्वताच्या नव्या वास्तूत पदार्पण. कारवार आनी कोंकणी मनशाले कोंकणी भाषेचे नाते तसे पोन्नेच. हे नाते मुखार व्हरूंक आनी कोंकणीचो सर्वांगीण विकास जावचो, तिका मानाचे स्थान मेळचे, तशेंच ती समस्त कोंकणीवासियांली मातृभाषा हे सगळे लक्षात घेवन आयच्यान बरोबर 82 वर्सां पयलीं समस्त भारतांतले कोंकणी भाशीक लोक एक जावचे ह्या उद्देशान मूळ कुमटाचे पूण कारवार ही आपली कर्मभूमी मानिले स्वर्गीय माधव मंजुनाथ शानबाग हेमी कारवारात 8 जुलय 1940 वर्सा ही अखिल भारतीय कोंकणी परिषद स्थापन करून एक कोंकणी जना मदीं इतिहास घडयलो. हो दिवस कोंकणीच्या इतिहासात अत्यंत महत्वाचो दिवस. तो काळ म्हणल्यार भारत स्वतंत्र जालो नाशिल्लो आनी भाशावार प्रांत रचनेनुसार राज्य अस्तित्वात येयली नाशिल्ली. अशा त्या काळार ही परिषद स्थापन जाल्ली. 1939 लायिल्लो हो रोपो आज 82 वर्सांचो व्हड जाला. अखिल भारतीय कोंकणी परिषद ही कोंकणी चळवळीची व्हडी संस्था जावन आसा. ह्या परिषदे तर्फेन आज पर्यंत कर्नाटक, गोंय, महाराष्ट्र, केरळ ह्या राज्याबरा देशाच्या राजधानी दिल्लीत सुद्धा साहित्य संमेलनां आणि परिषद घडोवन हाडतात आणि घडोवन हाडते आसात. 10 एप्रिल 2022 दिसा आयतारा रामनवमीच्या शुभ मुहूर्तार परिषद आपल्या स्वताच्या वास्तूत प्रवेश करता. ही समस्त कारवारकाराक आणि प्रत्येक कोंकणी मनशाक अभिमानाची गोष्ट जावन आसा. नवीन वास्तू अर्पण सुवाळो मडगांव रवींद्र भवनात सकाळी 10:30 वाजतान दवरला. ह्या वास्तू अर्पण सुवाळ्याक उद्घाटक म्हण भौमानेस्त अरविंद बाटेकर IAS अध्यक्ष, अस्मिताय प्रतिष्ठान मडगांव. मुख्य सोयरे जावन आसात भौमानेस्त ॲडव्होकेट उदय भेंब्रे, माजी आमदार, ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्य. मानाचे सोयरे म्हण भौमानेस्त अरुण साखरदांडे अध्यक्ष, गोवा कोंकणी अकादमी. भौमानेस्त मेल्विन रॉड्रिग्ज, मंगळूरचे नामनेचे भारतीय कोंकणी साहित्यिक. भौमानेस्त श्री पैनूर रमेश पै, केरळचे नामनेचे भारतीय कोंकणी साहित्यिक. ह्या वास्तू अर्पण सुवाळ्याक तुम्ही जास्त संख्ये हजर रावन कार्यक्रमाची शोभा वाडोवची अशें परिषदेचे अध्यक्षा सौ उषा उल्हास राणे, उपाध्यक्ष सौ सुनीता काणेकर, सरकार्यदर्शी सुफला गायतोंडे, जोड सचिव गौरीश वेर्णेकर आणि भांडारी शशिकांत पुनाजी हेमी समस्त कोंकणी लोकांक आव्हान केला. परिषदेची विद्यमान अध्यक्षा आमगे सदाशिवगड कारवारची आणि परिषदेच्या इतिहासातच पहिलीच बायल मनीस ह्या पदाक लाभला. गेली 5 वर्सां तेमी अध्यक्षपद सांबाळत आसात आणि तेमगेल कार्यकाळात परिषदेक स्वताची वास्तू मेळटे आसा. तर समस्त कारवारकारा वतीन आणि कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला वतीन अखिल भारतीय कोंकणी परिषदेची अध्यक्षा उषा राणे आणि तेमगेल पूर्ण टिमीक मानाचो सलाम आणि शुभेच्छा. भाजपच्या स्थापना दिवसानिमित्तान कारवार ग्रामीण मंडळा वतीन सदाशिवगडार पादयात्रा. कारवार आज 6 एप्रिल BJP स्थापना दिवसानिमित्तान कारवार ग्रामीण BJP वतीन सदाशिवगडच्या दुर्गादेवी देवळात विशेष पूजा केली. BJP ग्रामीण अध्यक्ष श्री सुभाष गुनगी हेमगेल्या नेतृत्वात सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांबरोबर पादयात्रा काढली. ही पादयात्रा सदाशिवगडच्या दुर्गादेवी देवळाखंच्यान राष्ट्रीय महामार्ग 66च्या बाजून आशिल्ल्या पुरुषोत्तम हॉलाकडे पर्यंत काढली. मान्य प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी हेमी आज जाल्ल्या BJP स्थापना दिवसानिमित्तान आयोजन केल्ल्या राष्ट्रीय कार्यक्रमाचे टीव्हीचेर थेट प्रक्षेपण केले. हे थेट प्रक्षेपण कारवारचे BJPचे ग्रामीण कार्यकर्ता, पदाधिकारी आणि प्रमुख नेते हेमी पळयले. या वेळार माजी आमदार श्री गंगाधर भट, BJP ग्रामीण अध्यक्ष श्री सुभाष गुनगी, ग्रामीण प्रभारी गजानन गुनगा, जिल्हा ST मोर्चा अध्यक्ष तसेच खूप संख्यान BJPचे हितचिंतक आणि कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. मुंडगोडात अरण्यभूमी हक्क संघर्षा वतीन आंदोलन. मुंडगोड उत्तर कन्नड जिल्ह्यात मुंडगोड अरण्यभूमी हक्क संविधानात्मक रीतीन मेळू जाय म्हण जागृती करसाठी अरण्यवासियाला
समस्येचं परिपूर्ण हक्काचं न्याय मिळू द्या म्हणून आंदोलन वाहन घेऊन हजारांशी जनसमुदायाच्या उपस्थितीत आंदोलनाची मिरवणूक काढणं मुंडगोड तालुक्यात फटाके आणि जयघोषान उत्साहान मिरवणूक यशस्वी केली। राज्यस्तरीय कार्यक्रमाअंतर्गत पहिल्या टप्प्यातच जिल्ह्यात 10,000 किलोमीटर संचार करून आंदोलन वाहिनीन 500 ग्रामात 30 दिवसात प्रचार केलो। या आंदोलन मिरवणुकीत आंदोलन वाहिनी विशेष आकर्षण ठरले। वाहनाचेर अरण्यवासी आलो आंदोलनाचं बावटं घेऊन उत्साहान भाग घेऊन सार्वजनिकाले लक्ष वेधले। अरण्य हक्क वेदिकेचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमगेल नेतृत्वान या मिरवणुकीक खूप विशेष महत्व येले। या वेळार रवींद्र नाईक हेमी सांगले की अरण्यभूमी हक्कासाठी सरकारान योग्य निर्णय घेऊ जाय, कायद्याच्या विधिविधानान अरण्यवासियांक न्याय मिळू जाय असे तेमी सभेत उद्देशून सांगले। डॉक्टर बाबू जगजीवनराम हेमगेली 115वी जयंती साजरी। कारवार जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, समाज कल्याण विभाग, कन्नड आणि संस्कृती विभाग, कारवार नगरसभा हेमगेल्या संयुक्त आश्रयात डॉक्टर बाबू जगजीवनराम हेमगेली 115वी जयंती कार्यक्रम आयोजित केलं। जिल्हा दलित संघर्ष समिती अध्यक्ष दीपक कुडाळकर हेमी सांगले की डॉक्टर बाबू जगजीवनराम हेमी समाजात आदर्श व्यक्ती आशिल्ले। तेमी तेमगेल्या अधिकारात असताना समाजात अनेक विकास कामात आणि समाज सुधारणा कार्यात मुखार उरताले। कार्यक्रमात अध्यक्ष जावन आशिल्ले अपर जिल्हाधिकारी राजू मुगवीर हेमी सांगले की डॉक्टर बाबू जगजीवनराम हेमी स्वाभिमानान जीवन जगले। कसल्याबी कामात तेमी मुखार वचून जबाबदारीन काम करताले। आताचे अधिकारी ज्या बी पदाचेर आसात त्या पदाक न्याय दिवन कार्यालयात येयल्या प्रत्येक नागरिकाक सहकार्य दिवू जाय। डॉक्टर बाबू जगजीवनराम हेमगेली जयंती केवळ आचरणेक मात्र सीमित दवरची न्ही, तर मुखारल्या पिढीक हेमगेली साधना स्फूर्ती जावू जाय असे तेमी सांगले। या कार्यक्रमात कन्नड आणि संस्कृती विभाग सहाय्यक निर्देशक यानी जे नायक, समाज कल्याण विभाग उपनिर्देशक अज्जप्पा सोगलद, कर्नाटक दलित रक्षणा मंचाचो अध्यक्ष एलिशा एलकपाटी आणि इतर उपस्थित आशिल्ले। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। मुंडगोड तालुका दंडाधिकारी विरुद्ध करवे राज्य संचालका वतीन मुख्यमंत्र्याक मनवी। मुंडगोड उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुंडगोड तालुका दंडाधिकारी म्हणून सेवा करचे श्रीधर मुंदलमनी हेमी गेल्या 3 वर्षांच्यान नकली जाती प्रमाणपत्र देऊन नोकरी करतात म्हण 12 फेब्रुवारी 2022 दिसाक यलबुर्गा पोलीस ठाण्यार तेमचे विरुद्ध तक्रार दाखल झाली। पण मुंदलमनी हेमी धारवाड उच्च न्यायालयातल्यान या प्रकरणाचे स्थगिती हाडून आपले सेवेत हजर आसात। श्रीधर मुंदलमनी हेमी एक जबाबदारीच्या पदार असून अशान सरकाराक आणि दलिताक हो अन्याय आसा। तेमचे विरुद्ध कानुनात्मक कारवाई जावन तेमी निर्दोष म्हणून सिद्ध जातपर्यंत तालुका दंडाधिकारी म्हण सेवेत दवरू जायना आणि मुख्य जिम्मेदारी तेमचे सोपोव जायना अशी कर्नाटक दलित रक्षण वेदिका हेमचे मार्फत करवे राज्य संचालक चिदानंद यच्च हरिजन हेमी राज्याचे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई, उत्तर कन्नड जिल्हा पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी, जिल्हाधिकारी उत्तर कन्नड जिल्हा हेमका मनवी दिला। कारवार समुद्र किनाऱ्यार मच्छीमारीसाठी राशिल्ले शेड दुरुस्तीसाठी डीसीक मनवी। कारवार बिचार मच्छीमारी लोकांसाठी बांधिल्ले शेड जीर्णावस्थेत असून ते शेड दुरुस्त करची म्हणून मच्छीमारी समाजा वतीन जिल्हाधिकारीक मनवी दिला। त्या शेडात विश्रांती घेऊ बी भय दिसता म्हण मच्छीमारी लोकांली समस्या जाणून घेऊन तो शेड जाता तितले बेगी दुरुस्ती करचो। त्या शेडात मच्छीमारांली जाळं दवरूक आणि विश्रांती घेऊक या दृष्टीन बरें जातले म्हण जिल्हाधिकाऱ्याक दर्या किनाऱ्याचे पारंपारिक मच्छीमारी समाजाचे अध्यक्ष श्री अशोक हरिकांत रेमी मनवी दिला।
हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, सूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट द्यात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.